नमस्कार मित्रांनो, श्रीकांत टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आजचा जो व्हिडिओ आहे तो खूपच इंटरेस्टिंग होणार आहे। तो आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा। आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही जे गुगल ड्राईव्हवर कसे तुमचे फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करू शकता। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर मित्रांनो, आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहे। मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे तुमच्या फोटोजमध्ये, म्हणजे की तुमच्या गॅलरीमध्ये जायचं आहे। जसे तुम्ही गॅलरीमध्ये जाताल तर मित्रांनो तुम्हाला जो फोटो अपलोड करायचा आहे तो आधी सिलेक्ट करायचा आहे। तर आपण सिलेक्ट करूया ह्यातला हा फोटो। ह्या फोटोची जी लिंक आहे मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून हा फोटो तुम्ही डाउनलोड करू शकता। तर चला व्हिडिओ सुरू करूया। तर चला हा फोटो कसा अपलोड करायचा ते पाहूया। तर तुम्हाला सिंपल सीधे शेअर ऑप्शन दिसेल किंवा सेंड ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला तिथे क्लिक करायचे। तिथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला थोडंसं साईडला यायचं आहे। थोडंसं खाली स्क्रॉल केल्यानंतर साईडला स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला दिसेल सेव्ह टू ड्राईव्ह किंवा सेव्ह टू ड्राईव्ह दिसेल तुम्हाला। तर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे। तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं फोल्डर सिलेक्ट करू शकता, जसं की तुम्हाला कोणता फोल्डर पाहिजे। तर इथून जे तुम्ही फोल्डरचं नाव जे आहे ते सुद्धा चेंज करू शकता। तर इथून जे आहे तुम्हाला कोणत्या जीमेल आय डीमध्ये पाहिजे असेल ते सुद्धा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता। तर सध्या तर मला माझी श्रीकांत टेक मराठी ही जीमेल आय डी लागत आहे। तर चला, तर मी जे आहे ही जीमेल आय डीवर अपलोड करत आहे। तर ह्याच्यासाठी मी इथून फोल्डर घेऊ शकतो। तर तुम्हाला काय करायचं आहे, फोल्डर घेण्यासाठी निवडण्यासाठी फाईल निवडण्यासाठी मित्रांनो फोल्डरमध्ये जर तुम्हाला फाईल निवडायची असेल तर माय ड्राईव्हवर क्लिक करायचं आहे, जिथे फोल्डर नाव आहे, आणि तिथून तुम्ही फाईलचे नाव देऊ शकता। पण आपल्याला असं फाईलचं नाव वगैरे द्यायचं आहे। तर चला पुढे बघूया। तर मित्रांनो ह्याच्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह दिसेल, तर तुम्हाला तिथे क्लिक करायचं आहे। जसे तुम्ही सेव्ह करता तर हा जो इमेज आहे हा माझ्या गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड झाला असेल। तर त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर चला गुगल ड्राईव्हमध्ये जायचं आहे आपल्याला। तर मित्रांनो गुगल ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तर गुगल ड्राईव्हमध्ये आपण आल्यानंतर इमेजेस जो आहे अपलोड होतोय। तर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे दिसेल, तर इथे एक वर बाण दिसेल, तर तुम्हाला इथे बाणवर क्लिक करायचं आहे। तर इथे तुमच्यापाशी जे आहे लोडिंग व्हायला स्टार्ट होईल। तर तुम्ही वर खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की हा जो फोल्डर आहे तो आता अपलोड होत आहे। तर हा अपलोड झालेला आहे। तर मित्रांनो थांबा, अजून सुद्धा थोडेसे काम राहिलेले आहे। तर त्याच्यानंतर तुम्हाला इथे 3 लाईनवर क्लिक करायचं आहे, आणि 3 लाईनवर क्लिक केल्यानंतर लिंक शेअरिंगवर ऑफ असेल तुमचं ते ऑन करून घ्यायचं आहे। कारण जेव्हा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जेव्हा लिंक देता तर तुमचा जो सबस्क्रायबर असतो त्याला हे दिसत नाही की तुम्ही जी लिंक पाठवली आहे। तर तरीसुद्धा त्यांना सांगते की तुम्ही जे आहे त्यांच्याची परवानगी घ्या। तर हे जे आपण लिंक शेअरिंग ऑन करूया। तर आता जे तुम्हाला ही दिसेल, मी ह्याची खाली लिंक पेस्ट केल्यानंतर ही जी लिंक आहे तुम्हाला दिसेल। तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आपल्या यूट्यूब चॅनलला विसरू नका। तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय मित्रांनो।